आणि अशा प्रकारे आमच्या गवळ देवाच्या पूजेची तयारी सुरू झालेली असा. आवळ तोडीन, आवळे पण मस्तपैकी धरलेले आहोत. पूजेच्या एक दिवस अगोदर हे रात्रीचं वातावरण आहे. ही आहे इथली तयारी. त्याची पाणी भरून ठेवतात. हा आहे आमचा स्टेज. आणि हे आहे पूजेचं डेकोरेशन, गवळदेवाच्या पूजेचं डेकोरेशन. ही उद्याच्या कार्यक्रमाची काय म्हणतात ते कलाकुसर चालू आहे. पंकजाकडनं एक डान्स केला जाणार आहे आणि त्या डान्ससाठी लागणारे हे साहित्य आहे, जे तो स्वतःच्या सहाय्याने ते मुकुट आहे, तो मुकुट बनवतो आणि तो डान्स खतरनाक होणार आहे. यानंतर हे आहे पूजेची आमच्या तयारी. आता विलास नाना, दिलीप दादा, त्याच्यानंतर गुरु आणि आमचं बंड्या पूजेची तयारी करता. यानंतर हय प्रशांतभाई डेकोरेशन, आमच्या गवळदेवाचा डेकोरेशन चालू आहे, हेमंत आणि प्रशांतभाई. त्याच्यानंतर हे आहे मुंबई पार्सल, माझा छोटा भाऊ मंदार. मस्तपैकी उद्या सकाळी इथे महाप्रसाद होणार आहे, तर महाप्रसादाच्या जेवणाची तयारी इथे चूल पेटवतात ते हर्षद आणि मंदार. त्याच्यानंतर हे इथे पाणी भरून ठेवलेली आहे. ह्या सगळे हे लाईट्स दिसतात, हे सर्व DC सिस्टमवरती आहेत. आणि सगळी कामं आटपून इथे थोडा वेळ आराम आणि थोडा वेळ एन्जॉयमेंट, विरंगुळा चालू आहे. लाडीच प्रकार हा आहे, आमचा वाडीत खेळला जाणारा हा प्रकार. आणि हा मस्तपैकी हा स्टेज. इथे आमचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत रात्री, उद्या रात्री. आणि हे आहे आमच्या मुंबई घाडीवाडी विकास मंडळ मुंबईचे सर्वे किरण आबा. आज दरवर्षी ह्या पूजेसाठी एक दिवस अगोदर येऊन पूर्ण तयारीला झोकून देतात किरण आबा. आणि हा आहे असा सुंदर परिसर. आमचं सुवास आज हय ह्या साड्यावर जेवढी पिण्याच्या पाण्याची सोय लागतात ते आमच्या सुहासच्या टेम्प्यानं सगळं पाणी आणलं जातं. इतरही काही कामं आहेत जे आमच्या सुहासकडनं केली जातात. हे आमचे ढोल पथकाचे ढोल आहेत इथे. आणि इथेच बाजूला आपला हायवे आहे, बघा, इथून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या.
करायचे ना जरा. आलिया रंगत भजना महाप्रसादाची इथे तयारी सुरू झालेली आहे. शेंगांचे इथे
बाईक खयची बाईक आणि माझं असं हातबीत दाखवत नाही व्यवस्थित या इथे मी असं म्हणणार तिथे. आणि आता मस्तपैकी महाप्रसादाचा कार्यक्रम इथे आटोपला आहे. आता सर्वजण ते महिला वर्ग इथे जेवत आहेत. यानंतर आपल्या इथे हेमलेवाडीतील भजन मंडळी आलेली आहे. तर हे आता भजनाचं सादरीकरण इथे होणार आहे. आजचा हा पूर्ण जेवणाचा कार्यक्रम होता. आपल्या महिलांकडून इथे जेवण केलं जातं. गाडीवाडीतील सर्व महिला असतात आणि हे जेवण खूप अप्रतिम होतं, सुंदर होतं. आजचा निसर्ग आणि आईचा जा क्लायमेट वातावरण ह्या सगळ्यात जबरदस्त असतात. आज पूर्ण दिवस एकदम मस्त सुखाचा समाधानाचा जाता आणि ह्या दिवसाचा मी वर्षभर आतुरतेने वाट बघत असतात. गवदेवाची पूजा, कारण हे 5 दिवस असतात वार्षिक आमचे घाडीवाडीचे आणि ह्या वार्षिकानंतर आम्ही लग्न वगैरे करू शकतो. आता लग्नाचा बघू खावा. पोरगी वगैरे कोणाकडे असत तर सांगा आमका. मस्त आहे की झाडाच्या सावलीत थोडा जेवण झालेलं आहे आणि आता मस्तपैकी खुर्च्या टाकून आराम चालू आहे. कारण यानंतर आपण वळणार आहोत भजन या कार्यक्रमाकडे. आपल्या गावातील काही भजनं इथे येणार आहेत भजन करायला. श्रीपती आणि पशुपती श्रीपती आणि
पशुपती श्रीपती आणि रवती त्यांच्या दर्शने दोष पळून जाते त्यांच्या दर्शने दोष पळून जाते त्यांच्या दर्शने दोष पळून जाते त्यांच्या दर्शने दोष पळून जाती तैसाची नमावा मारुती तैसाची नमावा मारुती तैसाची नमावा मारुती तैसाची नमावा मारुती नित्य नेमे विशेष नित्य नेमे विशेष नित्य नेमे विशेष नित्य नेमे विशेष ऐसा हा समर्थ पवन ऐसा हा समर्थ पवन ऐसा हा समर्थ पवन ऐसा हा समर्थ पवन हनुमंत जयाचे नंदन हनुमंत जयाचे नंदन रघुनाथ स्मरणी तनमन रघुनाथ स्मरणी तनमन रघुनाथ स्मरणी तनमन रघुनाथ स्मरणी तनमन हनुमंताचे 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 कुंडली कमळला हरी रात्रीची तयारी चालू आहे म्हाका वाटतं कांतराची तयारी चालू आणि आमचो बायोची शूटिंग करणार पंकज कारो म्हाका वाटतं काय कांतरा बनवता बघू शकतात आणि हे रात्रभर जागरण हे रात्रभर तयार दमलेले दमलेला का झोपल्यात आणि बघा हे बिनकामी पबजी खेळतात बघा बघा
शारदा मूळ चत्वारवाचा नमो शारदा मूळ चत्वारवाचा नमो